रोहन असा दरवाजा ढकलून आत आलास, मला लागला असता म्हणजे. आणि हे काय, हे सगळं फेकतस कशासाठी? काय झालं, कशाला चिडलायस आणि कुणावर? हे बघ, तुझ्यासारख्या शहाण्या मुलांनी वागायची पद्धत नव्हे. मी शहाणा नाहीये. कोण म्हणत अस? खोट बोलतात ती माणसं असं म्हणतात ती. हे बघ, तू शहाणा आहेस मला माहितीये. एकेकाला आण माझ्यासमोर आणि सांगू दे, चांगली बदडून काढते. आजी, कशाला उगाच माझी खोटी समजून घालतेस? आणि हे मीच म्हणतोय. अरे पण का, काय झालं? काय काय नाही ग, जाऊ दे. जाऊ दे म्हणतोस, मग चिडतोस कशाला? आजी, काही हरवले का? काही हरवणार इतकं मी लहान राहिलोय का आता? अरे चुकून राहतात गोष्टी, हरवतात. हा, मुद्दाम नाही कोणी हरवत म्हणून विचारते. नाही, माझं काही एक हरवलेलं नाही. मग कोणी बोललं का? भांडण झालं? इथं नेहमीच आहे. म्हणजे? त्या आजीने माझ्या खोड्या काढायच्या, माझ्या खुजल्या करायच्या, आणि मी काय केलं की सगळ्यांनी मला चोरडायचं, हे करू नकोस, ते करू नकोस. त्या आजीची आई त्याला एका शब्दाने बोलत नाही, म्हणून तू अशा खोड्या काढतो. आज काय केलं आजीने? काही नाही ग, जाऊ दे. जे व्हायचं ते झालं, आता काय होतं ते बघ. अरे काय झालं, काय होणार आहे? का मारामारी केलीस पुन्हा? नाही, पण होईल. रोहन, आता मी बघतो बघ त्याला. रिस्कमध्ये हरलं तरी अजून त्याच्या खुजल्या कमी झाल्या नाही. हे बघ रोहन, मारामारी करणं वाईट. हो, सगळ्यांनी तेच सांगा मला, म्हणजे मी मारामारी करणार नाही. आणि तो मला मारायला आला की सारा सांगेल, ये बाबा मला अजून मार, कारण मला सांगितलेलं की मारामारी करायची नाही. रोहन, आवाज खाली. ही पद्धत नाही बोलण्याची. सॉरी रोहन. अरे कोणी खोड्या काढल्या ना तर टीचर कडे कंप्लेंट करायची. किती वेळा सांगायचं तुम्हाला, मला कंप्लेंट करायला आवडत नाही म्हणून. कंप्लेंट केलं की सगळी मुलं बायकोड्या म्हणून चिडवतात, आणि कंप्लेंट केल्याने काही उपयोग होत नाही. उपयोग होत नाही कसा? मी येऊन भेटू का तुझ्या टीचरला? नाही नको गाजी, तू काही करू नकोस. मागे बाबा पण येऊन भेटले होते, आई पण येऊन भेटली होती, त्या आजीची पण आई आली होती. काही उपयोग झाला का? आता मलाच काहीतरी करायला पाहिजे. भलत असेल तर काही करायचं नाही. नाही गाजी, काही भलत असेल तर करणार नाही, पण मला पण जशास तसा वागायला पाहिजे. आजी, काय पुणेमध्ये तिला फोन करतेस की येऊ नको म्हणून? का? अरे तुझी परीक्षा जवळ आली आहे ना ग. उद्या 2 तास अभ्यास करेन मी बस, पण आज मूड नाही माझा, डोकं फिरलंय माझं, प्लीज. करते, पण आजचा अभ्यास उद्या भरून काढायचा. हो चालेल, ठीक आहे, करते. अगं तुला निरोप नाही मिळाला? अहो, तुमचा निरोप मिळाला म्हणून तर आले रोहनला बघायला. बरं नाही आहे का त्याला? नाही बरं. कुठे दिसत नाहीये तो? नाही, बाहेर गेलाय, खाली जातो म्हणाला. अहो मग तब्येत ठीक आहे त्याची? त्याच्या तब्येतीला काही झालं नाही ग. मग त्याच्या शाळेमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय. आता काय नवीन? मला नीटशी कल्पना नाही आहे, पण आल्यापासून सारखी चिडचिड चाललेली आहे त्याची. हे फेक ते फेक. हां, पण खोटं कारण मात्र नाही आहे सांगितलं त्यांनी, म्हणजे पोटात दुखतंय किंवा डोकं दुखतंय म्हणून ऐकलं मी आज त्याचं. मग आज काय त्याने नवीन कारण सांगितलं? माझा मूड नाहीये अभ्यास करायचा, माझं डोकं फिरले. असं स्पष्ट सरळ सांगितलं. खरंच आजी, हल्ली खूप मूडी झालाय तो. नाही ग, तसं काही नाही. या वयामध्ये सगळी मुलं अशीच असतात, चिडचिड. हां, हळूहळू होतात शांत. हां हो, आणि काय म्हणाला माहितीये का, आजचा अभ्यास मी उद्या भरून काढीन. अहो आजी, तो तर करायलाच हवा. बरं, मी निघते. थांब ना, चहा घे ना. अहो बसाओ, पुन्हा केव्हा तरी घेईन. मी फक्त रोहनला बघायला आले होते. चल आदू, येतेस का माझ्या घरी? का नाही ग? तू मला अभ्यास करायला लावशील? नाही, मी नाही तुला अभ्यास करायला लावणार. आपण फिरायला जाऊ, तुला मी चणे देईन खायला. शेंगदाणे दे मला. शेंगदाणे हवेत? बरं, शेंगदाणे देईन. आजी मीला येऊन सोडते. चल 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 चल, उठ लवकर. म्हणजे त्या आजाची मस्ती अजून काही कमी नाहीये, अंगा जसं खुजलाय त्याच्या. हो यार, आज तर एवढा खुन्नस आला ना मला, पण काय करणार. ही पण फनी पनिशमेंट. हा, तुझ्या क्लास चा बुक काय? हस्तलिखित. हा,
तेच तुम्ही दोघांनी एकत्र मिळून बनवायचं आणि ते पण चांगलं बनवायचं ही मारामारी बद्दल पनिशमेंट काय बोलणार आहे आणि ती सुद्धा एवढ्या उशिरा म्हणजे मारामारी झाली महिन्यापूर्वी आणि पनिशमेंट आता डिसाइड करत होते टीचर लोक काय पनिशमेंट द्यायची ते पनिशमेंट ऐकली आणि माझं तर टाळकच फिरलं त्यातून त्याने हा लफडा केला अच्छा म्हणजे तू लफडा होता मला वाटलं तुला तू आणखी काही लफडा केलास काय यार विकी तू पण असंच गोष्टी शेअर करतोस काय अरे मला वाटलं यार आता ना शाळेतच जाऊ दे असं वाटतंय मला नाही नाही दोस्त ऐसा मत कर या गोष्टीसाठी शाळा सोडू नको आणि हां आता माझ्या लक्षात आलं आज पण तू लवकर आलास म्हणजे आज पण ट्युशनला दांडी ना अशा दांड्या मारू नको ट्युशनला असं करू नको आता ते तू सांगू नकोस यार मला अभ्यास काय नंतर पण भरून काढता येईल पहिले इसका काय करणे का बोल इसका सुस्ताय क्या इसका अजय का हा यार हे बघ मी तसं बोलतो की तू त्याच्याशी मारामारी केलीस नंतर त्याने त्रास दिला तो सहन केलास त्या रेस मध्ये हरवलंस तरी त्याची मस्ती कमी होत नाही म्हणजे त्याच्या आधी एकच मार्क आहे कोणता ऑपरेशन आकाश कंदील तो कसा तू चांगला केलास आणि जी टीचरला दिलास टीचर एकदम खुश झाली तसंच तू करायचं त्याला मदत करायची बुक एकदम फर्स्ट क्लास करायचं एवढं चांगलं की सगळ्यात चांगलं झालं पाहिजे मग बघ त्याची त्याच्याशी मैत्री होते का त्याची मस्ती कमी होते का असं झालं तर चांगलंच आहे आणि आता नाही झालं तर मला सांग त्याच्याकडे मी बघतो कसला विचार करतोयस नाही अजयशी मैत्री त्याला मदत मला तर विचार सुद्धा करवत नाही हे बघ आजच्या घडी तू एवढंच करू शकतोस ठीक आहे मी विचार करतो आणि मग सांगतो तुला काय करायचं ते चल बाय बाय जयेश यार मी आता काय करू यार त्याचाच विचार करते मला पण काही सुचत नाही त्यात काय नवीन आहे तुला कधी काय सुचत हे रोहन हे सांगून ठेव हा ए जयेश मी तुला सांगून ठेवलं हा ए जेंगो ह्याने मला सांगून ठेवलं रोहन तू पण माझी बंकस करतोस बंकस नाही यार मी तर कुठल्या गोष्टीचा विचार करतोय आणि तुम्ही दोघे इथे काय भांडताय कम ऑन यार सॉरी पण मी जे सुचवतोय ते तुम्ही आणून पाडताय पण तुला काय सुचलं होतं एका वर्गाची दोन असताली की तो का नाही असू शकत आपला आपण बनवूया त्याच्या त्याला बनवून देत पण मॅडम ऍग्री होणार नाहीत का कारण ही रोहनला पनिशमेंट होती ए अजयला पडा हो त्याला सुद्धा बघितलं मी सुचवलं ते तुम्ही आणून पाडलं राकेश पण त्याचाच मित्र आहे हो यार आणि त्याचं अक्षर पण चांगलंय म्हणजे आपल्याला सगळं त्याच्याकडूनच लिहून घ्यावं लागणार आहे आपण त्याला लिहायला देऊ पण त्यांनी खराब केलं हलवलं तर काय पण आपल्या आसावरीचं पण अक्षर चांगलं आहे हो रे पण राकेश एवढं नाही ना आणि मॅडम मी सांगितलंय की सगळं त्या राकेश कडून लिहून घ्यायचं मेन मेन गोष्टी आणि कविता त्याच्याच कडे जाणार आपण कविता बनवूया मला काय सुचत नाही हा मला सुचतंय जांभळाच्या झाडाला लागले होते जांभळ जांभळाच्या झाडाला लागले होते जांभळ दगड मारून पाडली होती कधी कशी आहे बरी नाही ना वाटलंच होत रोहन तू बाइंडिंगचं काय बे आणि बाइंडिंग करताना पानं फाडून टाक शाळाच आहेस आणि नाहीतरी मॅडम कडे रजिस्टर करायचंय सगळं सगळं म्हणजे गोष्टी लेख कविता सगळं आणि नाहीतरी बाइंडिंग शाळेतर्फेच होणार आहे जय आईला मग काय करायचं का आता विचार विचार करायचा जयेश सोच सोच कुछ सोच तू माझ्या गुडघ्याला काय टिचका वाजवतोय तुझ्या गुडघ्याला वाजव ना नाही मी तुझ्या डोक्यातून काय निघतंय ते बघत होतो ए यार तुम्ही शांतपणे विचार करा ना हा काऊचा रोहन अगं तो खेळायला बाहेर गेलाय घरात नाहीये आले माझी सोनू नाही गेली खेळायला का ग मी पण माझ्या बाहेर खेळायला गेलेले आई आज रोहनचा काही प्रॉब्लेम झाला शाळेत हो पण तुला कसं कळलं अहो त्याने मला फोन केला आता पार्लरमध्ये हो हो मी शाळेत जात नाही मला जायचं नाही असं काहीतरी म्हणाला पण नक्की काय झालं ते काही बोलला नाही मलाही तसं काही सविस्तर सांगितलं नाही त्यांनी पण आला चिडचिड केली फेकाफेक केली आणि जो बाहेर पडायलाय ना तो अजून आलेला नाहीये काय गोंधळ घातलाय देवजाने फार मस्तीखोर झालाय हल्ली अगं लहान आहे तो लहान मुलं मस्ती करणारच
आता मुलाने नाही मस्ती करायची तर का आपण करणार? अहो आई, पण त्या मस्तीला काही लिमिट नको का? त्यांना कसं कळणार एवढीच मस्ती करायची जास्त करायची नाही हे कळणार आहे त्यांना? मी आता हाक मारून विचारते त्याला. रोहन, अगं कसे का काय घाई आहे? येईल तो. हा आणि बघ, फ्रेश हो ना आणि मग सावकाशीने विचार, आणि खेळाच्या गडबडीत तो विसरला पण असेल. अहो आई, काही इतका लहान राहिलेला नाही आहे तो. मे मध्ये 12 वर्षांचा होईल तो. अगं म्हणजे काही वय नाही झालं त्याचं, लहानच आहे तो. हेच हेच लहान लहान म्हणून तुम्ही त्याला पाठीशी घालता आणि म्हणून इतका शेफारलाय तो. पाठीशी घालता म्हणजे त्यांच्या बाजूने कोणी बोलायचं नाही, सगळ्यांनी ओरडायचं. मी आजी आहे, मी आजी आहे त्या मुलांची, आणि माझ्यासाठी नातवंड लहानच राहणार. मी लाड करणार, मी लाडच करणार. खूप चुकले म्हणजे मी सुद्धा ओरडते त्यांना, पण लाड करते म्हणजे त्यांना काही फुकट नाही घालवत. संस्कार शिस्त मलाही कळते. मी सुद्धा दोन मुलांना वाढवलंय माझ्या आयुष्यामध्ये, त्यातला एक तुझा नवरा. माझ्यासाठी तो सुद्धा लहान आणि तू सुद्धा लहान, पण मी माझ्या नातवंडांच्यावर प्रेम करणार, त्यांचे लाड करणार, मी अशीच वागणार. मी काही सुधारू शकणार नाही, पटत असेल तर ठीक आहे, नाही तर माझा नाईलाज आहे. आई, मी चुकले, मी असं बोलायला नको होत. चल ग, तू येतेस का आईकडे राहते? आई, मी चुकले म्हटलं ना. ठीक आहे, ऐकलं मी, कळलं मला. तू सुद्धा लहानच आहेस माझ्यासाठी. अच्छा, म्हणजे असं झालं तर, म्हणजे तू काही नवीन प्रॉब्लेम केलेला नाहीयेस, पण तुला आता पनिशमेंट मिळाली आहे म्हणजे तुला ते करावंच लागेल. हो म्हणजे काय, अरे रोहन तू चूक केलीयेस त्याची तुला पनिशमेंट मिळाली आहे ना, मग ती तू करायलाच हवीस, त्यात एवढं चिडण्यासारखं काय? खरं सांगू, मला ही पनिशमेंटच आवडली नाही. अरे पनिशमेंट मध्ये आवडण्या न आवडण्याचा प्रश्न येतो कुठे? पनिशमेंट इज पनिशमेंट, ती तुला आवडो किंवा न आवडो. बाबा, मी त्या आजी बरोबर नाही काम करू शकत. अरे पण का? थडकलास येतो. काय झालं का एवढं? बघा बाबा, आता पेंडसे मॅडमनी आम्हाला हस्तलिखित बनवण्याची पनिशमेंट दिली, ती मान्य आहे मला. आता हस्तलिखित बनवण्यासाठी दोन कलरचे कागद असतात, रेड आणि ब्लू. आता या अजयने त्याने स्वतःहून मला विचारलं की तुला कुठल्या कलरचा कागद पाहिजे. मला ब्लू आवडतो म्हणून मी म्हणालो की मला ब्लू कागद पाहिजे. तो म्हणाला ठीक आहे, मग मी रेड घेतो, असं आमचं ठरलं. हां, पण ॲक्च्युली जेव्हा पेन्सिल मॅडम कागद द्यायला आल्या तेव्हा त्यांनी मला रेड दिले. मी म्हणालो की नाही, मला ब्लू हवे आहेत. तेव्हा अजय का हा थडकलास अजय तो काय म्हणतो माहिती आहे? म्हणतो की बघा मॅडम, आधी म्हणाला की मला रेड कागद पाहिजेत, आता म्हणतो की मला ब्लू पाहिजेत. नाही आता घेऊ दे त्याला, पण बघा असं हा भांडण उकरून काढतो. म्हणून पेन्सिल मॅडम मलाच ओरडल्या आणि मला रेडच कागद दिले. आता हा अजय जर असा वागणार असेल तर मी कसं काम करू त्याच्याबरोबर? अरे पण तू हे सगळं मॅडमनं का नाही सांगितलंस? त्यांनी ऐकायला पाहिजे ना. डायरेक्टली ओरडल्या मला त्या पेन्सिल मॅडम ना. श्या, मी त्यांच्या शिकवणीला जाणारच नाही असला वैताग आलाय ना, मी त्यांच्या खुर्चीवर खाजकुईलीच टाकणार आहे. रोहन, रोहन नाही, तुझा राग मी समजू शकते रे, पण खाजकुईलीचा त्रास मी अनुभवला आहे. कॉलेजमध्ये असताना मी एका मुलाची कंप्लेंट केली होती, तर त्यांनी चक्क माझ्या बाकावर खाजकुईली टाकली. मला इतकी खास उठायला लागली रे. सुरुवातीला सगळ्यांना गंमत वाटली, पण नंतर मला इतका त्रास झालाय म्हणून सांगू, बापरे सगळं अंग खाजायला लागलं. खाजवून खाजवून कातडी सोलवटली, लाल लाल झाली नुसती, सगळं अंग सुजलं, मला श्वास सुद्धा घेता येणार रे. 7 दिवस आजारी होते मी. रोहन, पेंडसे मॅडमनं असंच व्हावं असं तुला खरंच वाटतं? नाही म्हणजे तू विचार कर, इतका वाईट मुलगा नाहीयेस रे तू. आणि रेड कलरचं म्हणशील ना, तर रेड का किंवा ब्लू काय,
काय लिहितोयस कागदावर ते महत्वाचं, रंग महत्वाचा नाही. ते तर झालंच म्हणा. तू काही काळजी करू नकोस, नीट विचार कर. अरे बाबांचं मॉडेल कसं, तू मस्त बनवलंस की नाही, तसंच हे काम सुद्धा चांगलं करशील. आई, मी नाही टाकणार खास खाली. मी जाऊ. गुड नाईट. गुड नाईट. मी पण जातो. आणि मला नाही वाटत ह्यात काही रोहनची चूक असेल म्हणून. कोण होता ग तो खासकोयलीवाला? अरे कुणी नाही रे, खासकोयली काय होतं ते सुद्धा माहित नाही मला. म्हणजे तू चक्क खोटं बोललीस. रोहन जे करणार होता ते त्याने करू नये म्हणून थाप मारली. कमाल आहे, काय हुशार झालीस ग तू. आपली काय हरकत? चेचा हरकत कसली अगं, उलट मला अभिमानच वाटतोय. इतक्या वर्षांनी का होईना तुझ्या मेंदूला थोडा पॉवर सप्लाय मिळाला. बर बर बर, आता मी जरा रोहनशी बोलून येतो. अरे काय ओरडणार नाहीये त्याला. ए पण त्याला कन्फ्यूज करू नकोस हा. रुजवी 45 वर्षाचा आहे मी, 3 पोरांचा बाप आहे, तेवढी अक्कल आहे मला. मारवाड्याकडे गहाण नाही ठेवली. सॉरी. जाऊ. जा. थँक्यू. काय चिरंजीव, कसला विचार चाललाय? नाही हस्तलिखितात कुठले लेख घ्यायचे, कुठल्या कविता घ्यायच्या त्याचा विचार करत होतो. कारण त्या राकेशचं अक्षर चांगलं असल्यामुळे सगळ्यांनी त्या अजयकडेच लेख दिलेत. मी काही सुचवलं होतं चालेल का? हो सांगा ना. हे बघ, मला काय वाटतं तू गोष्टी, कविता, निबंध यांच्या भानगडीतच पडू नकोस. मग दुसरं काय करायचं? माझ्या मते हस्तलिखिताचे 2 सेक्शन असावेत. पहिल्या सेक्शनमध्ये मुलांनी लिहिलेल्या कविता, निबंध, गोष्टी, म्हणजे मुलांचं साहित्य हा पहिला सेक्शन. आणि दुसऱ्या सेक्शनमध्ये इन्फॉर्मेशन, म्हणजे जगात ज्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यांची माहिती मिळवायची आणि त्यात लिहायची. म्हणजे कसली माहिती? म्हणजे बघ, जगात एकूण किती देश आहेत, त्यांच्या राजधान्या कुठल्या, किंवा मग कुठल्या कुठल्या शास्त्रज्ञांनी कुठले शोध लावले, ते कधी लावले, किंवा भारतात किती भाषा बोलल्या जातात, त्या कुठे कुठे बोलल्या जातात, अशी माहिती. किंवा कुठल्या एअरलाईनच्या विमानाची शिफ्टी कुठल्या कलरमध्ये असते, किंवा क्रिकेटमध्ये कुठले रेकॉर्ड्स कोणी कधी केले. एक्झॅक्टली. किंवा मग भारताचे आत्तापर्यंत किती पंतप्रधान झाले, किती राष्ट्रपती झाले, ते कुठल्या कुठल्या साली झाले, अशी सगळी माहिती मिळवायची. म्हणजे काय गंमत होईल माहिती का, ह्या निबंध, कथा, कविता हे एकदाच वाचल्या जातात, पण ही जी माहिती असते ना ती कधीही उपयोगी पडते. त्यामुळे इन्फॉर्मेशन बिकम्स इम्पॉर्टंट अँड इट इज इम्पॉर्टंट. आणि त्यामुळे तुमच्या आसावरीचं अक्षर राकेशपेक्षा वाईट असलं तरी काही फरक पडणार नाही, कारण तुम्ही जी माहिती मिळवणार आहात ती जास्त महत्त्वाची आहे. काय? येस, पण ही माहिती मला कशी मिळणार? अरे मी तुला देतो ना पुस्तकं आणून, फक्त त्यातून माहिती गोळा करण्याची जबाबदारी तुझी. चालेल, तुम्ही मला मदत कराल शोधायला? हो, पुस्तकं आणून देण्याची आणि कुठली माहिती कशात मिळेल ही मदत मी तुला करेन. ठीक आहे, उद्यापासूनच सुरुवात करूया. मी मॅडमना सांगतो की असं असं सेक्शन करूया आणि मी हे करतोय. आणि 2 सेक्शन्सना वेगवेगळे कलर पण चांगले दिसतील ना? करेक्ट. उद्या तुम्हाला जेवढी सापडतील तेवढी पुस्तकं घेऊन या. उद्याच कामाला सुरुवात करतो माहिती काढण्याच्या. शाबास, दॅट्स द स्पिरिट. जा झोप आता, मी पण जातो झोपायला. गुड नाईट. गुड नाईट बाबा. अरे थँक्यू. वेलकम डिअर. नीट कर, नीट कर, नीट कर. हे तुला करते का?
ये तुझं रे कटिंग करे ये ब्लेड रुपाली बघा याच्यातून तुम्हाला काही मटेरियल मिळते का ए मला दाखव आधी जगायचं कसं वागायचं.